Okay friends, in last lecture we discussed that is nothing but the different types of defects in the topic that is the solid state. Okay, गेल्या लेक्चर मध्ये आपण डिफेक्टची डेफिनेशन घेतली, त्याच्यानंतर डिफेक्टचे तीन मेन टाइप्स पॉइंट डिफेक्ट, लाइन डिफेक्ट अँड प्लेन डिफेक्ट. त्याच्यामध्ये आपल्या सिलेबसला कोण आहे पॉइंट डिफेक्ट. पॉइंट डिफेक्ट मध्ये परत तीन टाइप्स होते. नंबर फर्स्ट वन इज द स्टाइचियोमेट्रिक पॉइंट डिफेक्ट, नेक्स्ट वन इज द नॉन स्टाइचियोमेट्रिक पॉइंट डिफेक्ट अँड थर्ड वन इज द इम्प्युरिटी डिफेक्ट. बरोबर आहे. त्याच्यामधलं आता आपल्याला पहिला डिफेक्ट घ्यायचा आहे अँड दॅट वन इज नथिंग बट द स्टाइचियोमेट्रिक पॉइंट डिफेक्ट्स. You know very well the point defects are nothing but the defects which can be observed in a given crystal lattice at the lattice points are missing from that given unit cell. ओके, आपल्याला जो युनिट सेल असणार आहे, कारण आपल्याला एक माहिती आहे युनिट सेल हे एक आर्टिकल सिंगल झालं आहे का नाही, असे अनेक युनिट सेल एकत्र आलं की लॅटाईस पॉइंट तयार स्पेस लॅटाईस तयार होईल किंवा क्रिस्टल तयार होईल. तर या युनिट सेल मधले जे लॅटाईस पॉइंट्स आहेत त्याच्यातले जर का समजा पार्टिकल्स जर मिसिंग असतील तर मग मात्र त्या डिफेक्टला काय म्हणायचं, पॉइंट डिफेक्ट म्हणायचं. ओके, आता स्टाइचियोमेट्रिक मध्ये आपण गेल्या लेक्चर मध्ये बघितलंय की त्याची जी स्टाइचियोमेट्री दॅट आर नथिंग बट द नंबर ऑफ कटायन अनायन चार्जेस बॅलन्स झाले की त्याला म्हणायचं स्टाइचियोमेट्रिक पॉइंट डिफेक्ट. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता इन स्टाइचियोमेट्रिक पॉइंट डिफेक्ट फर्स्टली वी कॅन डिस्कस अबाउट अँड दॅट वन इज नथिंग बट द व्हॅकन्सी डिफेक्ट. ओके, सो व्हॉट इज द व्हॅकन्सी डिफेक्ट? सी फर्स्ट वन, या शब्दातच त्याचा अर्थ आहे, लक्षात घ्या बाळांनो. If there is a given crystal lattice, if there is the vacancy is observed. Vacancy म्हणजे काय, तर आपण म्हणतो रिकामी जागा. लक्षात घ्या, जर का दिलेल्या क्रिस्टल लॅटाईस मध्ये कुठंतरी एखादा लॅटाईस पॉइंट मिसिंग असेल, एखादी रिकामी जागा राहत असेल तर त्या डिफेक्टला काय म्हणायचं, व्हॅकन्सी डिफेक्ट. एकदम सोपं आहे. आता समजून चला, फॉर एक्झाम्पल दिस वन इट इज अ क्रिस्टल लॅटाईस. ओके, in this crystal lattice these are the constituent particle which can be observed या which can be arranged in a regular manner. हे असे सगळे पार्टिकल्स खरे असे पाहिजेत, लक्षात घ्या. बरोबर, आपण पार्टिकलच्या खाली पार्टिकल काढण्याचा प्रयत्न केलाय. असे जर सगळे व्यवस्थित एका रेग्युलर मॅनर मध्ये असतील तर मात्र याच्यामध्ये कुठेही डिफेक्ट नाहीये, लक्षात घ्या. आता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये डिफेक्ट आपण काय करायचं, स्टडी करायचा. कसा, तर समजून चला, फॉर एक्झाम्पल आपण असं केलं की या क्रिस्टल लॅटिस मधला इथला एक पॉइंट आपण काय केला, मिस केला. लक्षात घ्या, समजून चला, इथला एखादा तुम्ही पॉइंट काय केला, मिस केला, म्हणजे इथं तुम्ही व्हॅकन्सी क्रिएट झाली. लक्षात येतंय का बघा. समजा फॉर एक्झाम्पल इथला कुठलाही घ्या, असं काय नाही हेच पाहिजे असं काही नाही, कुठलेही काय करायचे आपल्याला तसे दोन तीन काय करा, व्हॅकन्सी क्रिएट करा. म्हणजे इथे एक व्हॅकन्सी क्रिएट झाली, इथे एक व्हॅकन्सी क्रिएट झाली, इथे एक व्हॅकन्सी क्रिएट झाली. That one is nothing but in a given crystal, if there is the vacancy is created due to the lattice points, yeah, due to that constituent particles which can be observed in that crystal structure, at that time it is called as a vacancy defect. संपलं काम आपलं, लक्षात घ्या. व्हॅकन्सी डिफेक्ट म्हणजे काय, दिलेल्या क्रिस्टल स्ट्रक्चर मध्ये जे काय समजून चला कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स अरेंज झालेले आहेत त्याच्यामधले काही कन्स्टिट्युएंट पार्टिकल मिस झाले आणि त्या ठिकाणी जर का व्हॅकन्सी क्रिएट होत असेल तर त्या डिफेक्टला बाळांनो काय म्हणायचं, व्हॅकन्सी डिफेक्ट म्हणायचं. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती आहे, तर एक लक्षात घ्या, सगळ्यामध्ये आपल्याला डेन्सिटी ऑफ ह्या सगळ्यांची आपल्याला जरा थोडीशी लक्षात आली पाहिजे. आता इकडे बघा, समजून चला, फॉर एक्झाम्पल आपल्याला माहिती आहे व्हॉट इज द डेन्सिटी, तर डेन्सिटी इज नथिंग बट द मास अपॉन व्हॉल्यूम, हे आपण घेतो. बरोबर आहे. आता या क्रिस्टल स्ट्रक्चर मध्ये एक गोष्ट लक्षात आली की कन्स्टिट्युएंट पार्टिकल काय झाले, मिसिंग आहेत, कुठेतरी डिसअपियर आहेत. म्हणजे या कन्स्टिट्युएंट पार्टिकलचं जे असणारं जे मास आहे, लक्षात घ्या, हे मास थोडंसं आपण कमी केलं. बरोबर आहे. पण त्या क्रिस्टल स्ट्रक्चरचा जो व्हॉल्यूम आहे तो व्हॉल्यूम आहे तेवढाच आहे. बरोबर आहे का, लक्षात येतंय का बघा, व्हॉल्यूम आहे तेवढाच आहे, परंतु जर मास कमी झालं तर आपल्याला क्लिअर कट लक्षात येईल बाळांनो, अंशामधली व्हॅल्यू जर कमी झाली तर मग मात्र ही डेन्सिटी सुद्धा काय येणार आहे, कमी येणार आहे. म्हणजे एकच आपल्या लक्षात आलं पाहिजे की व्हेन यू कॅन कन्सिडर हियर इन व्हॅकन्सी डिफेक्ट द डेन्सिटी ऑफ दॅट क्रिस्टल स्ट्रक्चर इट कॅन बी डिक्रीजेस. हा शब्द महत्वाचा लक्षात घ्या.
व्हॅकन्सी डिफेक्ट मध्ये डेन्सिटी डिक्रीज होणार आहे. का डिक्रीज होईल? तर बिकॉज दॅट कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आर मिसिंग हियर अँड देअरफॉर द मास ऑफ दॅट क्रिस्टल स्ट्रक्चर गोज ऑन डिक्रीजेस बट व्हॉल्यूम रिमेन्स ॲज इट इज अँड देअरफॉर द मास अपॉन व्हॉल्यूम दॅट इज इक्वल टू डेन्सिटी इट कॅन बी ऑल्सो गोज ऑन डिक्रीजेस. म्हणजे दिस वन इट इज द फर्स्ट and that one is nothing but the vacancy defect. इथपर्यंत आयडिया क्लिअर झाली बाळांनो. vacancy defect समजलं. आता नंबर नेक्स्ट वन. सपोज फॉर एक्झाम्पल when you can discuss here the next defect and that one is nothing but the self interstitial defect. ओके, आता परत एकदा आपण डायग्राम काढून ठेवूया जरा इथं थोडीशी आहे अशी आणि मग आपण त्याच्याबद्दल क्लिअर करूया. ओके, आता इथं बघा सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट याचा अर्थ काय आपल्याला एक माहिती आहे ना. इंटरस्टिशियल साइट्स, एक साधं एक्झाम्पल देतो म्हणजे तुमच्या लक्ष देतंय का बघा. समजून चला फॉर एक्झाम्पल एक काचेची बरणी घ्या, लक्ष देतंय का बघा. ओके, आणि त्याच्यामध्ये आपल्या छोट्या गोट्या असतात का नाही, आपल्या काचेच्या आपल्या बारक्या बारक्या गोट्या आपण लहानपणी खेळतो बघा, त्या अशा गोट्या भरा सगळ्या. त्या गोट्या तुम्ही भरल्यानंतर तुमच्या लक्षात येईल असं की 2-3 गोट्यांच्या मध्ये अशी थोडी थोडी जागा आहे, जसं आपण क्रिस्टल स्ट्रक्चर मध्ये पण शिकलोय. बरोबर आहे. थोडक्यात फॉर एक्झाम्पल देयर इज द 2 टाइप्स ऑफ व्हॉइड्स. Number first one is the tetrahedral void, second one is the octahedral void. That are nothing but the voids, yeah, you can say the empty spaces which can be present in that given crystal structure. At that time it is called as the interstitial site. म्हणजे उदाहरणार्थ आता ह्या 2 पार्टिकलच्या मध्ये जागा आहे, समजा या 2 पार्टिकलच्या मध्ये जागा आहे, इथं अशी ही जी रिकामी जागा आहे ना, व्हॉइड आहे, एम्प्टी स्पेस आहे, त्याला म्हणायचं इंटरस्टिशियल साइट. ओके, मग आता आपल्याला काय घ्यायचं आहे तर बी पॉइंट अँड दॅट वन इज नथिंग बट द सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. ओके, सो व्हॉट इज द सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट? सी फर्स्ट वन, सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट इज अ डिफेक्ट when it can be observed in that given crystal structure. What I say, in that interstitial site, suppose the another metal atoms, here you can say that constituent particles of the same crystal occupies that interstitial sites. म्हणजे दिलेल्या क्रिस्टल स्ट्रक्चर मध्ये ज्या इंटरस्टिशियल साइट ज्या आपल्याला दिसत आहेत, लक्ष देत आहे, त्याच्यामध्येच याच क्रिस्टलचे आणखीन समजून चाला जर का कन्स्टिट्युएंट पार्टिकल जाऊन बसले तर त्या डिफेक्टला म्हणायचं इंटरस्टिशियल डिफेक्ट, या इट इज कॉल्ड द सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. म्हणजे समजून चाला फॉर एक्झाम्पल एक साधं एक्झाम्पल देतो आपल्याला. असं समजून चाला धागा दिलेला आहे, लक्षात घ्या. म्हणजे कापड आपण डोळ्यापुढे आणूया, एक कापडाचा जसा तुकडा डोळ्यापुढे आणा की ज्याच्यामध्ये एकदम असे धागे एकमेकाला बांधलेले आहेत. बरोबर आहे. पण चुकून समजून चाला एखाद्या धाग्याची गाठच बसली तिथं, म्हणजे एक्स्ट्रा धागा झाला. बरोबर आहे का नाही? तसं जर काय झालं तर मग मात्र म्हणजे जागा रिकामी होती त्याच्यामध्ये आणखीन तोच धागा जाऊन बसला, असा जर डिफेक्ट झाला तर त्याला म्हणायचं सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. ओके, आता हा सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट समजून चाला कसा आपल्याला दिसतोय ते पहिल्यांदा क्लिअर करूया. सी फर्स्ट वन, व्हेन यू कॅन कन्सिडर इन सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट देयर आर द 2 टाइप्स, या यू कॅन से 2 ways which can be having the interstitial defect. आता याच्यामध्ये पहिला डिफेक्ट कोणता आहे? सी फर्स्ट वन. समजून चाला हे असं जर आपण आहे असं ठेवलं तर इट इज द प्युअर क्रिस्टल स्ट्रक्चर. बरोबर आहे. आता याच्यामध्ये मी ऍक्च्युली रेड कलर वापरायला पाहिजे पण माहितीसाठी आपल्या ब्ल्यू कलर वापरतोय, लक्षात घ्या. समजा याच्यामध्ये जी जागा इथं रिकामी आहे ना, याच्यामध्ये इथं आणखीन एक असं कन्स्टिट्युएंट पार्टिकल जाऊन बसलं. जी रिकामी जागा आहे ना, त्या रिकाम्या जागेमध्ये जर समजा असं एखादा आणखीन कन्स्टिट्युएंट पार्टिकल ऑफ अ सेम क्रिस्टल असं जर गेलं, दॅट वन इज नथिंग बट अ कन्स्टिट्युएंट पार्टिकल ऑफ अ सेम सबस्टन्स विच कॅन बी ऑक्युपाइज द इंटरस्टिशियल साइट in a given crystal structure. At that time it is called as the self interstitial and this is the first way. म्हणजे पहिल्या वे मध्ये काय झालं तर दॅट आर नथिंग बट द इंटरस्टिशियल साइट्स, व्हॉट आय से, विच कॅन बी ऑक्युपाय. ओके, इंटरस्टिशियल साइट्स विच कॅन बी ऑक्युपाय बाय दॅट क्रिस्टल, बाय दॅट कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स. म्हणजे इथं आपल्याला पहिला वे इथं लक्षात आला. म्हणजे इथं जी आपली इंटरस्टिशियल साइट तयार झाली त्याच्यामध्ये त्याचेच पार्टिकल जाऊन बसले. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता एक काम करा, याच्यामध्ये परत आपल्याला काय घ्यायचं आहे तर डेन्सिटीचा रेफरन्स आला. परत आता थोडंसं लक्षात घ्या, समजून चला. फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर डेन्सिटी इज नथिंग बट द मास अपॉन व्हॉल्यूम, हे आपण घेतलंय. बघा लक्षात घ्या, व्हॅकन्सी डिफेक्ट मध्ये डेन्सिटी इट कॅन बी गोज ऑन डिक्रीजेस. बरोबर आहे.
व्हॅकन्सी डिफेक्ट मध्ये. का तर मास कमी झालं व्हॅकन्सी क्रिएट झाल्यामुळं. ओके, एमसीक्यू साठी हे लक्षात घ्या. आता इथं जर गेलो आपण सेल्फ इंटरस्टिशियल मध्ये तर काय झालंय, ऑलरेडी हे पार्टिकल्स होते, त्याच्यामध्ये आणखीन परत हे पार्टिकल्स आले. बरोबर आहे, लक्षात घ्या. म्हणजे इथं काय झालं, मास इन्क्रीज झालं. लक्षात घ्या, मास इन्क्रीज जर झालं, व्हॉल्यूम रिमेन्स ॲज इट इज, म्हणजे अंशामधली व्हॅल्यू वाढली. बरोबर आहे, ही तर आहे अशीच राहिली तर साहजिकच बाळांनो ही व्हॅल्यू काय होणार आहे, वाढणार आहे. म्हणजे इफ द मास इन्क्रीजेस अँड व्हॉल्यूम रिमेन्स ॲज इट इज, ॲट दॅट टाइम यू कॅन से हियर द डेन्सिटी इज इन्क्रीज, या इट कॅन बी इन्क्रीजेस इन अ धिस टाइप ऑफ सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. या टाइप मध्ये कधी, जर का that interstitial site which can be occupied by the constituent particles of that same crystal, at that time the density goes on increases. हा पहिला टाइप झाला बाळांनो, लक्षात आलं. आता नंबर नेक्स्ट टाइप समजून चला. सेकंड इंटरस्टिशियल डिफेक्ट मध्ये काय होऊ शकतं, सी फर्स्ट वन. When you can consider in second type. Okay, this one is the first one and आता आपल्याला सेकंड वन घ्यायचं आहे. सेकंड टाइप मध्ये काय होतं जरा थोडंसं लक्षात घ्या, समजून चला. हे आपल्याला आहे सगळं रेग्युलर व्यवस्थित चाललंय, ठीक आहे. आता आपण काय करूया, याच्यामधला एक हा जो कन्स्टिट्यूएंट पार्टिकल आहे हा मिस करूया. बघा लक्षात घ्या, इथलं म्हणजे इथं तुम्ही काय तयार केली तर व्हॅकन्सी तयार केली. बरोबर आहे, व्हॅकन्सी ऑफ दॅट पार्टिकल. अँड दॅट पार्टिकल पाहिजे तर मी आता रेड कलरनं दाखवतो. दॅट पार्टिकल विच कॅन बी ऑक्युपाय द इंटरस्टिशियल साइट. म्हणजे इथं हाच पार्टिकल इंटरस्टिशियल मध्येच आला, पण तो इथं काय झाला त्यानं, इट कॅन बी ऑक्युपाय द इंटरस्टिशियल साइट. लक्षात आलं का बघा. ओके, म्हणजे इथून तो निघाला आणि इथं येऊन बसला. म्हणजे थोडक्यात जसं समजून चला, फॉर एक्झाम्पल कधी कधी आपण नाही का मुलं सगळी एकत्र बसल्यानंतर एक ग्रुप असतो, समजा हा इकडं दुसरा ग्रुप आहे, इथून एखादा मुलगा उठतो आणि इकडे येऊन बसतो, पण तो त्याच क्रिस्टल स्ट्रक्चर मध्ये इथं त्यानं व्हॅकन्सी क्रिएट केली आणि इकडं मात्र त्यानं काय केलं तर इंटरस्टिशियल साइट ऑक्युपाय केली. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हियर इन सेकंड वे व्हॉट हॅपन्स हियर इन द सेम क्रिस्टल स्ट्रक्चर, द कॉन्स्टिट्यूएंट पार्टिकल creates vacancy at one step while it can be occupied in a same crystal, the interstitial site in a same crystal. लक्षात घ्या, असं जर झालं, लक्षात आलं, तर इट इज ऑल्सो कॉल्ड एज द इंटरस्टिशियल डिफेक्ट. इट इज नथिंग बट द सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. ओके, असं जर झालं आणि इथं जर आपण डेन्सिटीचा विचार केला, प्रत्येक ठिकाणी डेन्सिटीचा विचार करा बाळांनो, लक्षात घ्या, तर मग मात्र काय झालं तर आता इथला पार्टिकल गेला, इथं जरी व्हॅकन्सी क्रिएट झाली तरी तो इथंच आला. म्हणजे याचा अर्थ याचं मास आहे तेवढंच आहे, मास मध्ये तर काहीच फरक पडला नाही. व्हॉल्यूम आहे तेवढाच आहे, म्हणजे मास अपॉन व्हॉल्यूम विच हॅव्हिंग अ सिमिलर व्हॅल्यूज, देअरफॉर द डेन्सिटी डज नॉट चेंज, इट रिमेन्स ॲज इट इज इन दिस टाइप ऑफ द सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. म्हणजे पहिल्यामध्ये डेन्सिटी इन्क्रीज झाली. लक्षात घ्या बाळांनो, कधी डेन्सिटी इन्क्रीज झाली, जर त्या क्रिस्टल स्ट्रक्चर मध्ये असलेल्या इंटरस्टिशियल साइट ऑक्युपाय केल्या. लक्षात येतंय का बघा, म्हणजे मास वाढलं म्हणून डेन्सिटी वाढली. आणि सेकंड वे मध्ये इथं व्हॅकन्सी क्रिएट झाली आणि इकडे इंटरस्टिशियल आलं, म्हणजे इथं तुम्हाला व्हॅकन्सी डिफेक्ट पण दिसतोय आणि सेम टाइमला तुम्हाला इंटरस्टिशियल डिफेक्ट पण दिसतोय. लक्षात घ्या, आणि जर का मास सेम आहे, व्हॉल्यूम पण सेम आहे, तर दॅट इज नथिंग बट डेन्सिटी डज नॉट चेंज, इट कॅन बी रिमेन्स ॲज इट इज इन अ सेकंड वन, दॅट इज द सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट. ओके, आता आपल्याला नंबर नेक्स्ट घ्यायचा आहे अँड दॅट वन इज नथिंग बट द स्कॉटकी डिफेक्ट. And after that we can discuss here and it is nothing but the Frenkel defect. Okay, तर त्याची डायग्राम आपण पहिल्यांदा काढून घेऊया आणि मग आपण त्याला एक्सप्लेन करूया. Okay, then we next that is the Schottky defect. We turn to the next one, the Schottky defect. Okay, आता Schottky defect मध्ये आपल्याला काय करायचं, फर्स्ट वन, when you can study the Schottky and Frenkel defect, they can be studied comparatively. दोन्ही कंपॅरेटिव्हली केलं ना तर फटकन होऊन जाईल. सी फर्स्ट वन. आता इथं आपण एक अशी छोटीशी डायग्राम काढलेली आहे. दिस स्कॉटकी डिफेक्ट अँड फ्रिंकेल डिफेक्ट विच कॅन बी ऑब्झर्व्ड इन अ आयोनिक कंपाऊंड्स.
that are nothing but, you can write here, that is the negatively charged ion, then positively charged ion, this is the negatively charged ion, this is the positive charged ion, that are nothing but the, for example, ionic solids. You know very well. In ionic solids, the positively charged cation and negatively charged ion, anion which can be bind with each other. आपल्याला आणखीन एक गोष्ट माहिती आहे, that negatively charged anion is a larger in size, while the positively charged cation is a smaller in size. आपला हा अनायन कधीही साईजनं मोठा असणार आहे, कारण ती इलेक्ट्रॉनची एंट्री होणार आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे त्याची साईज वाढते. आणि कटायन मध्ये आपल्याला माहिती आहे, ॲटमचा ज्यावेळेस कटायन तयार होतो त्यावेळेस इलेक्ट्रॉन डोनेट होणार आहे, म्हणजे साहजिकच त्याची साईज काय होणार आहे, लहान होणार आहे. ओके, हा पहिली गोष्ट आहे. आता आपण ऍडजस्ट करताना काय केले बघा, मायनस प्लस असं, तसंच मायनसच्या खाली इकडे प्लस आहे बरोबर, त्याप्रमाणे हे सगळे आयन्स काय केलेत आपण इथं लिहून ठेवलेले आहेत. ओके, आता हे स्ट्रक्चर जर आपण घेतलं तर याच्यामध्ये कुठेही डिफेक्ट नाहीये. आता आपल्याला स्टडी करायचं आहे. व्हेन यू कॅन कन्सिडर द स्कॉटकी डिफेक्ट, पहिलं वाक्य लक्षात ठेवायचं, द स्कॉटकी डिफेक्ट विच कॅन बी ऑब्झर्व्ड इन अ कंपाऊंड विच कॅन बी हॅव्हिंग हायली आयोनिक कॅरेक्टर. लक्षात घ्या, ज्याच्याजवळ आयोनिक कॅरेक्टर जास्त आहे, दॅट आर नथिंग बट द, फॉर एक्झाम्पल NaCl, या यू कॅन से KCl, KBr, लाईक दॅट वन. म्हणजे ज्याच्यामध्ये थोडक्यात आपण असं म्हणूया की समजा हे हॅलोजन्स आहेत आणि इकडचे का नाही अल्कली मेटल जर घेतले तर दॅट आर नथिंग बट द आयोनिक बॉन्ड विच कॅन बी प्रेझेंट बिटवीन दिस वन ॲट दॅट टाइम, इट कॅन बी शोज द स्कॉटकी डिफेक्ट. आता हा स्कॉटकी डिफेक्ट म्हणजे नेमकं काय, काही अवघड नाहीये बाळांनो. नंबर फर्स्ट कंडिशन, व्हेन यू कॅन कन्सिडर हियर द स्कॉटकी डिफेक्ट इज अ व्हॅकन्सी डिफेक्ट. बघा मी काय म्हणतोय, स्कॉटकी डिफेक्ट म्हणजेच काय, हा व्हॅकन्सी डिफेक्ट आहे. कसा तर समजून चला, फॉर एक्झाम्पल आपण असं केलं की इथला कटायन आपण डिसअपिअर केला, समजून चला बघा. आता कटायन एक गेला तर एक काय जाईल, अनायन जाईल. म्हणजे इथं व्हॅकन्सी कोणाची क्रिएट झाली तर धिस वन, इट इज अ व्हॅकन्सी ऑफ कटायन. इथं काय तयार झालं, इट इज नथिंग बट द व्हॅकन्सी ऑफ कटायन, या यू कॅन से पॉझिटिव्हली चार्ज्ड आयन. आणि इथं जर घेतलं आपण तर इट इज नथिंग बट द व्हॅकन्सी ऑफ अ अनायन, या यू कॅन से निगेटिव्हली चार्ज्ड आयन. तसं समजून चला आणखीन एखादा आपण एक्झाम्पल घेऊया. इथला एक कटायन घालवला, लक्षात घ्या, समजून चला हा इथला अनायन गेला. म्हणजे थोडक्यात, व्हेन यू कॅन कन्सिडर हियर द व्हॅकन्सी ऑफ दिस पॉझिटिव्हली चार्ज्ड आयन, या यू कॅन से व्हॅकन्सी ऑफ दिस निगेटिव्हली चार्ज्ड आयन. इफ व्हॅकन्सी कॅन बी क्रिएटेड, म्हणजे कटायन आणि अनायन दोन्ही पण डिसअपिअर आहेत, लक्षात घ्या. असा जर व्हॅकन्सी डिफेक्ट जर का क्रिएट झाला तर दॅट डिफेक्ट इज कॉल्ड एज द स्कॉटकी डिफेक्ट. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता सी फर्स्ट वन. आता इथं काय झालं लक्षात घ्या, आपण दोन कटायन्स त्याच वेळेस दोन अनायन्स आपण डिसअपिअर केले. म्हणजे थोडक्यात एक गोष्ट अशी लक्षात आली की दॅट आर नथिंग बट द नंबर ऑफ पॉझिटिव्हली चार्ज्ड आयन्स विच कॅन बी डिसअपिअर्ड हियर, या विच कॅन बी हॅव्हिंग अ व्हॅकन्सी ॲट अ सिमिलर टाइम द नंबर ऑफ अनायन्स आर ऑल्सो सिमिलर विच कॅन बी क्रिएट द व्हॅकन्सी इन अ गिव्हन क्रिस्टल स्ट्रक्चर. जेवढे कटायन्स आहेत तेवढ्याच आनायनची व्हॅकन्सी क्रिएट झाली. तर बाळांनो आपल्याला एक माहिती आहे की दॅट वन इज नथिंग बट द इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी इज मेंटेन्ड. लक्षात येतंय का बघा. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हियर फॉर आवर सिलेबस द नेक्स्ट पॉइंट, अँड इट इज नथिंग बट द कॉन्सिक्वेन्सेस ऑफ दिस डिफेक्ट. कॉन्सिक्वेन्सेस ऑफ द, that is the Schottky defect. काय आहे पहिला तर नंबर फर्स्ट वन, that one is nothing but the electrical neutrality is maintained. अगदी मी थोडक्यात लिहितोय, लक्षात घ्या. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे की जरी स्कॉटकी डिफेक्ट असेल तर नंबर ऑफ पॉझिटिव्हली चार्ज्ड आयन्स अँड नंबर ऑफ निगेटिव्हली चार्ज्ड आयन्स विच कॅन बी क्रिएट द व्हॅकन्सी, दे कॅन बी हॅव्हिंग द सेम चार्ज, देअरफॉर नो चेंज इन इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. तो इलेक्ट्रिकल न्यूट्रल आहे का तर जेवढे पॉझिटिव्हली चार्ज्ड आयन्स तेवढेच त्याच्यामध्ये काय असणार आहेत, निगेटिव्हली चार्ज्ड आयन्स. बरोबर आहे. म्हणजे पहिला हा पॉइंट लक्षात घ्या बाळांनो. नंबर सेकंड वन, अँड दॅट वन इज नथिंग बट द डेन्सिटी. आता लक्षात येतंय का बघा, डेन्सिटीच्या बाबतीमध्ये आपण या दोघांच्या मध्ये डेन्सिटीचं घेतलेलं आहे, तसंच इथं आपण घेतोय, लक्षात घ्या. आता डेन्सिटीला काय होईल तर डेन्सिटी इज इक्वल टू आपल्याला माहिती आहे इट इज नथिंग बट द मास अपॉन व्हॉल्यूम. बरोबर, व्हॉल्यूम तर आहे तेवढाच आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण याच्यामधले कटायन्स आणि अनायन जर का कमी झाले, म्हणजे अनायन्स आणि कटायन्सचं जे मास आहे ते कमी होणार आहे. म्हणजे जर मास कमी झालं आणि व्हॉल्यूम आहे तेवढाच आहे
तर क्लिअर कट आहे, द मास अपॉन व्हॉल्यूम, इफ द मास कॅन बी डिक्रीजेस ऑटोमॅटिकली द रेशो ऑफ दिस मास अपॉन व्हॉल्यूम दॅट इज द डेन्सिटी इज ऑल्सो डिक्रीजेस. म्हणजे इथं लक्षात घ्या बाळांनो, इन स्कॉटकी डिफेक्ट डेन्सिटी डिक्रीजेस. या यू कॅन से हियर द डिफेक्ट which can be observed in a ionic compound like NaCl KCl, density goes on decreases. का? तर that one is nothing but the vacancy can be created due to the cations and anions. Automatically mass of that crystal can be goes on decreases, and therefore the ratio of mass to volume, that is the density, it is also decreases. So these are the two consequences of that Schottky defects. हे आपल्याला दोन माहिती पाहिजेत. इलेक्ट्रिकल न्यूट्रलिटी इज मेंटेन, आणि सेकंड आपण काय म्हटलं, डेन्सिटी इट इज ऑल्सो डिक्रीजेस. ओके, नंबर थर्ड पॉइंट आपण आता इथं घेऊया. इन थर्ड पॉइंट आपल्याला काय घ्यायचं आहे, तर दॅट आर नथिंग बट द कंडिशन्स विच कॅन बी रिक्वायर्ड फॉर स्कॉटकी डिफेक्ट. काय काय कंडिशन्स असू शकतात, तर सगळ्यात पहिली कंडिशन लक्षात घ्यायची की इथं आपण लिहिलेले आहे की इफ यू कॅन कन्सिडर हियर, इफ अ गिव्हन सॉलिड कॅन बी हॅव्हिंग हाय पर्सेंटेज ऑफ आयोनिक कॅरेक्टर, here you can say here in ionic compounds the Schottky defect is observed. हा पहिला पॉइंट झाला. ओके, नंबर नेक्स्ट पॉइंट काय आहे, तर दॅट वन इज नथिंग बट द कोऑर्डिनेशन नंबर ऑफ दॅट अनायन इफ इट इज द हायर वन. म्हणजे इथला जो अनायन आहे त्याचा कोऑर्डिनेशन नंबर म्हणजे माहिती आहे की दिस अनायन कॅन बी कम इन कॉन्टॅक्ट विथ हाऊ मेनी आयन्स घेऊया आपण आता. द गिव्हन अनायन कॅन बी कम इन कॉन्टॅक्ट विथ हाऊ मेनी आयन्स या अनायन्स ॲट दॅट टाइम इट इज कॉल्ड ॲट द कोऑर्डिनेशन नंबर. तो किती जणांच्या कॉन्टॅक्ट मध्ये त्याला आपण कोऑर्डिनेशन नंबर म्हणतो. हे गेल्या वेळेस आपलं झालेलं आहे, बरोबर. मग जर का कोऑर्डिनेशन नंबर जास्त असेल त्या अनायनचा, तर तुम्हाला डिफेक्ट कोणता दिसेल बाळांनो, तर स्कॉटकी डिफेक्ट दिसेल. हा पहिला पॉइंट झाला. नेक्स्ट पॉइंट, आणि तिसरा पॉइंट महत्वाचा आहे, दॅट वन इज नथिंग बट द रेशो ऑफ R plus upon R minus, if it is at about equal to the unity, at that time that defect is called as the Schottky defect. NaCl मध्ये तुम्ही जर का रेडियस रेशो ऑफ Na प्लस अपॉन Cl मायनस घेतला, लक्षात घ्या, तर हा जवळपास युनिटीच्या इक्वलायझेशनला येतो. म्हणजे जर युनिटीच्या इक्वलायझेशनला येत असेल, दॅट इज इक्वल टू युनिटी म्हणजे 1, तर ॲट दॅट टाइम द डिफेक्ट कॅन बी ऑब्झर्व्ड, इट इज कॉल्ड ॲज द स्कॉटकी डिफेक्ट. सो दिस वन इट इज इन केस ऑफ अ स्कॉटकी डिफेक्ट. मग आपल्याला चुकून एका मार्काला जर विचारलं, लक्षात घ्या, व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये हे येऊ शकतं, व्हॉट आर द कॉन्सिक्वेन्सेस ऑफ स्कॉटकी डिफेक्ट्स, लक्षात घ्या, किंवा गिव्ह द कंडिशन्स फॉर द स्कॉटकी डिफेक्ट्स. तर याच्यातल्या तुम्हाला कमीत कमी 2 कंडिशन्स लिहाव्या लागतील. ओके, नंबर नेक्स्ट वन, अँड दॅट वन इज नथिंग बट द फ्रिंकेल डिफेक्ट. आता आपल्याला काय घ्यायचं आहे, फ्रिंकेल डिफेक्ट घ्यायचा आहे. आता फ्रिंकेल डिफेक्ट घेताना जरा थोडीशी आपण ही डायग्राम आपण पहिल्यांदा क्लिअर करूया बाळांनो, आणि मग आपण फ्रिंकेल डिफेक्ट जाऊया. ओके, सो सी फर्स्ट वन, इफ यू कॅन कन्सिडर हियर द फ्रिंकेल डिफेक्ट. आता फ्रिंकेल डिफेक्ट मध्ये काय काय करायचंय बघा. इथं आपण पहिल्यांदा काय करूया, हे आपण इथले घेतलेले कटायन्स जे होते, सॉरी कटायन्स इथं एक असणार आहे, हा आपण घेऊया. त्याच्यानंतर इथं हे अनायन्स असे असणार आहेत, बरोबर आहे. ही आपली डायग्राम आहे. आता फ्रिंकेल डिफेक्ट मध्ये काय झालंय, तर व्हेन यू कॅन कन्सिडर हियर, सपोज फॉर एक्झाम्पल इन फ्रिंकेल डिफेक्ट व्हॉट आय से, देर इज द वॅकन्सी ऑफ दिस कटायन कॅन बी क्रिएटेड. मी इथला कटाइन कमी केला, लक्षात घ्या. सपोज फॉर एक्झाम्पल दिस कटाइन इट इज ऑल्सो क्रिएट द वॅकन्सी. म्हणजे फक्त कटाइन्स निघून गेले, लक्षात आलं का बघा. जर कटाइन्स निघून गेले, आता इथला जो कटाइन गेला तो समजून चला फॉर एक्झाम्पल इथं येऊन बसला, लक्ष देतोय का बघा. ओके, आणि इथला कटाइन आहे, कन्सिडर करा, समजून चला फॉर एक्झाम्पल तो इथं आला. म्हणजे दिस वन इट इज अ वॅकन्सी ड्यू टू कटाइन. हे इथं जर आपण 2 घेतले, हे बरोबर आहे, तर दॅट वन इज नथिंग बट द वॅकन्सी ड्यू टू कटायन, या यू कॅन से पॉझिटिव्हली चार्ज्ड आयन. इथं वॅकन्सी क्रिएट झाली. ओके, वॅकन्सी ऑफ पॉझिटिव्हली चार्ज्ड आयन. आणि इथं ॲट द सेम टाइम व्हॉट हॅपन्स हियर, देर इज द इंटरस्टिशियल साइट्स which can be say here, which can be having a occupy that positively charged ions. Interstitial site which can be occupy that positively charged ion. इथं interstitial site occupied by that positive charged ion. म्हणजे इथं जर आपण गेलो तर थोडक्यात काय झालं, तर फ्रिंकेल डिफेक्ट इज अ डिफेक्ट इन which what I say, it can be observed the vacancy defect as well as
इंटरस्टिशियल डिफेक्ट. लक्षात येतंय का बघा. फ्रिंकल डिफेक्ट तुम्हाला व्हॅकन्सी डिफेक्ट पण दाखवतोय आणि सेम टाइम इंटरस्टिशियल डिफेक्ट पण दाखवतोय. व्हॅकन्सी डिफेक्ट मधले जेवढे कटायन्स गेले त्यांनीच इंटरस्टिशियल साइट जर ऑक्युपाय केली तर अगदी सोपं आहे बाळांनो. व्हॉट हॅपन्स हियर व्हेन यू कॅन कन्सिडर हियर द व्हॉट आर द कंडिशन्स फॉर धिस वन. नंबर फर्स्ट वन आपल्याला आता इथं बघूया. आपण आता हे पुसून टाकतो इथलं. ओके. फ्रिंकल डिफेक्ट आपल्याला कोणामध्ये मिळतो तर धिस डिफेक्ट इज ऑब्झर्व्ड इन अ कंपाउंड्स in which somewhat covalent character is observed. या लेस आयोनिक कॅरेक्टर इज ऑब्झर्व. फॉर एक्झाम्पल आपल्याला दिलेला आहे अँड दॅट वन इज नथिंग बट द सिल्वर क्लोराइड, या यू कॅन से सिल्वर ब्रोमाइड, या यू कॅन से सिल्वर आयोडाइड, या झिंक सल्फाइड. इट इज ऑल्सो व्हेरी गुड एक्झाम्पल फॉर द फ्रिंकेल डिफेक्ट. ZNS म्हणजे ज्यांच्यामध्ये आयोनिक कॅरेक्टर कमी आहे, यांच्यामध्ये आयोनिक कॅरेक्टर जास्त आहे त्यांच्यामध्ये स्कॉटकी डिफेक्ट. लक्षात घ्या. ज्यांच्यामध्ये आयोनिक कॅरेक्टर कमी आहे, मी काय म्हणतोय बघा, आयोनिक कॅरेक्टर कमी आहे त्यांच्यामध्ये कोणता आला तर फ्रिंकेल डिफेक्ट आला. फ्रिंकेल डिफेक्ट मध्ये काही वेगळं नाही, फक्त आणि फक्त कटायनची व्हॅकन्सी क्रिएट झाली. लक्षात घ्या. मगाशी स्कॉटकी डिफेक्ट मध्ये बाळांनो कटायन आणि अनायन दोन्ही पण गेले होते. लक्षात येतंय का बघा. इथं कटायनची व्हॅकन्सी जरी क्रिएट झाली तरी तेच कटायन त्याच क्रिस्टल स्ट्रक्चर मध्ये इथं येऊन बसलेले आहेत. म्हणजे त्यांनी ही इंटरस्टिशियल साइट काय केली ऑक्युपाय केली. म्हणजे थोडक्यात आपल्याला जर सेकंड पॉइंट घ्यायचा आहे तर व्हेन यू कॅन कन्सिडर हियर द कॉन्सिक्वेन्सेस ऑफ दिस फ्रिंकल डिफेक्ट विच इज द नंबर फर्स्ट वन. इट इज नथिंग बट द इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी इज ऑल्सो मेंटेन. काहीच अवघड नाही, कारण का स्कॉटकी डिफेक्ट मध्ये पण इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन झाली होती. इथं पण होणार आहे, कारण इथले जरी प्लस जर समजा व्हॅकन्सी झाली तर ते इथं आले ना परत आणखीन. बरोबर आहे. मग सुरुवातीला आपण म्हटलं होतं की इन क्रिस्टल स्ट्रक्चर इफ द डिफेक्ट्स कॅन बी ऑब्झर्व्ड बट द इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी इज ऑलवेज मेंटेन. लक्षात आलं का बघा बाळांनो. ओके. म्हणून पहिल्यांदा आता इथं इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी आहे अशी राहील, पण इथं मात्र लक्षात घ्या व्हेन यू कॅन कन्सिडर द डेन्सिटी. डेन्सिटीच्या बाबतीमध्ये स्कॉटकी डिफेक्ट मध्ये डेन्सिटी डिक्रीज झाली होती का तर क्लिअर कट कटायन आणि अनायन डिसअपेअर झाले होते. इथं जरी कटायननी व्हॅकन्सी क्रिएट केली तरी त्याच कटायननी परत इंटरस्टिशियल साइट ऑक्युपाय केली. म्हणजे जेवढे कटायन्स आहेत तेवढेच अनायन्स आहेत. लक्षात घ्या. म्हणजे इथं जर तुम्ही फ्रिंकेल डिफेक्ट मध्ये गेला तर मास ऑफ दॅट क्रिस्टल डिवायडेड बाय व्हॉल्यूम हा रेशो घेतला तर बाळांनो आहे तेवढाच राहणार आहे. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हियर दॅट डेन्सिटी रिमेन्स अनचेंज्ड. हे महत्वाचं आहे. In Schottky defect, density decreases, while in Frenkel defect, density unchanged. It does not change, it remains as it is in Frenkel defect. लक्षात आलं का बघा. डेन्सिटी आहे तेवढीच राहणार आहे. सीईटी साठी हे छोटे छोटे पॉइंट्स बाळांनो क्लिअर करा. ओके. नंबर थर्ड वन, व्हॉट आर द कंडिशन्स फॉर फ्रिंकेल डिफेक्ट. कंडिशन्स म्हटलं की लक्षात घ्या. आता इथं बघा, जेवढा आयोनिक कॅरेक्टर जास्त, इफ द आयोनिक कॅरेक्टर इज हाय ॲट दॅट टाइम स्कॉटकी डिफेक्ट. कंपॅरेटिव्हली इकडे गेलो आपण, इफ द आयोनिक कॅरेक्टर इज अ लेस ॲट दॅट टाइम फ्रिंकेल डिफेक्ट इज ऑब्झर्व्ड. डिस्टिंग्विश बिटवीन येणार नाही, गरज नाही, आपण कंपॅरिझन करतोय. लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. नंबर नेक्स्ट वन, इफ द कोऑर्डिनेशन नंबर ऑफ दॅट आयन इफ इट इज द लेस वन ॲट दॅट टाइम यू कॅन ऑब्झर्व द फ्रिंकेल डिफेक्ट. लक्षात घ्या. इकडे कोऑर्डिनेशन नंबर ऑफ anion इज हाय at that time the Schottky defect is observed, but if the coordination number of ions is a less at that time Frenkel defect is observed. Okay. And the last one, when you can consider here the ratio of radius of cation and anion, if it is the unity म्हणजे जास्त इथं लक्षात येतंय का बघा, त्याच्यापेक्षा जर का कमी असेल तर आपल्याला काय मिळतं फ्रिंकेल डिफेक्ट. म्हणजे these are the conditions for Frenkel defect and Schottky defects. These are the consequences of the Frenkel defect and Schottky defects, and this one it is nothing but the explanation. Okay. म्हणजे आपण पहिला जो पॉइंट बाळांनो घेतला, it is nothing but the stoichiometric defects. त्याच्यातले हे दोन खूप खूप महत्वाचे आहेत. पहिला व्हॅकन्सी डिफेक्ट आपण क्लिअर केला, त्याच्यामध्ये डेन्सिटी काय होते डिक्रीज होते. लक्षात येतंय का बघा. इथं आपण डेन्सिटी म्हणजे डी च्या ऐवजी आपण रो लिहूया. ओके. डेन्सिटी काय होते डिक्रीज होते. त्यानंतर सेल्फ इंटरस्टिशियल डिफेक्ट घेतला, त्याच्यामध्ये दोन वेज घेतले
आठवतंय का बघा, पहिल्या वे मध्ये आपण काय केलं, दुसऱ्या वे मध्ये काय केलं, हेही झालेलं आहे आपलं. तिसरा स्कॉटकी डिफेक्ट आणि चौथा फ्रिंकेल डिफेक्ट. ओके, इथं आपला पहिला टाइप संपला अँड दॅट वन इज नथिंग बट द स्टाइचियोमेट्रिक डिफेक्ट. इन नेक्स्ट लेक्चर वी कॅन डिस्कस अबाउट द नॉन स्टाइचियोमेट्रिक डिफेक्ट्स अँड इम्प्युरिटी डिफेक्ट्स. ओके, थँक यू व्हेरी मच.